गेल्या काही दिवसांपासून महामार्ग वाहतूक शाखेच्या पथकानं नाशिक जिल्हा पोलिसांच्या हद्दीत वाहन चालकांचा छळवाद मांडल्याची चर्चा असतानाच महामार्ग वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड आणि त्यांच्या पथकानं गुजरात हद्दीत जाऊन एका सामाजिक कार्यकर्त्याला मारहाण केल्याची घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. दरम्यान महाराष्ट्र पोलिसांकडून येणारा सारा दबाव झुगारून त्या सामाजिक कार्यकर्त्यानं सापुतारा पोलिसांना आपली तक्रार दिल्याचं समजतं आहे. याबाबत सविस्तर तपशील असा की महामार्गावर होणारी वाहतूक कोंडी, आणीबाणीच्या परिस्थितीत तातडीची मदत, बेकायदेशीर वाहतूक किंवा तत्सम बेकायदेशीर बाबींना आळा घालण्यासाठी महामार्ग वाहतूक विभाग कार्यान्वित आहे. मात्र या मूळ उद्देशापासून महामार्ग विभाग केव्हाच भरकटला असून मूळ उद्देशित कर्तव्यात मोठी कारवाई या विभागानं केली असं उदाहरण अपवाद आहे. त्याउलट अनेक वर्षांपासून शहापूर चौकीपासून कार्यरत असलेले हे महामार्ग वाहतूक पथक नाशिक जिल्ह्यातून जाणाऱ्या तीर्थक्षेत्राच्या मार्गावर भाविकांचा छळ करण्यातच आपलं कर्तव्य पाहत असल्याचा कटू अनुभव येत आहे. विशेषतः गुजरातहून वणी, सप्तशृंगी, त्र्यंबकेश्वर, शिर्डी यांसारख्या तीर्थक्षेत्राचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भाविकांची वर्दळ असलेल्या आलेल्या सापुतारा नाशिक मार्गावर या पथकाची वक्र दृष्टी पडली. वणीपासून महाराष्ट्राची सीमा असलेल्या हदगडपर्यंत मांजरीने उंदराची शिकार करण्यासाठी दबा धरून बसावा अशा आक्रमक पोजमध्ये हे पथक लपून सावज टिपत असल्याची अनेक उदाहरणे सचित्र समाज माध्यमांवर व्हायरल होत झाले आहेत. याबाबत चर्चित मारहाण झालेले सामाजिक कार्यकर्ते गिरीश कुमार पटेल यांनी सापुतारा पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की आज दुपारी 12:00 सुमारास नाशिक सापुतारा मुख्य मार्गावर सापुतारा सीमेवर महाराष्ट्रातील एका खासगी गाडीतील 4 ते 5 पोलीस गुजरातमधील पर्यटकांना वाहनांची तपासणी करण्याच्या बहाण्यानं त्रास देत असल्याची चर्चा सुरू होती. त्याचवेळी गिरीश पटेल हे सामाजिक सापुतारा तेथून जात होते. या मुख्य रस्त्यावर वाहनांचा वेग कमालीचा अधिक असल्याने या ठिकाणी वाहने अडविल्यास अपघात होण्याची शक्यता असल्याचं सांगितलंय. त्याचा राग आल्यानं पोलिसांनी त्याला सुनावले. त्यानंतर ते सामाजिक कार्यकर्ते आपल्या वाहनानं गुजरातच्या दिशेनं निघून गेले. महामार्ग सुरक्षा विभागाच्या पोलिसांनी त्यांचा पाठलाग करीत सामाजिक कार्यकर्त्याला गुजरात हद्दीत जाऊन बेदम मारहाण केली आणि घटनास्थळावरून पोबारा केलाय. या मारहाणीत गिरीश पटेल यांना दुखापत झाल्याचं समजताच सापुतऱ्यातील लोकांनी त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलंय. तो बोरगाव से रिटर्न हो रहा था अपना सापुतारा बॉर्डर पे जो नाका लगा है टोल नाका उसी के आगे थोड़ा अपना गुजरात का बॉर्डर पे है वहाँ पे महाराष्ट्र की पुलिस थी या पुलिस गुंडे थे मेरे को पता नहीं है. वो प्राइवेट गाड़ी थी, टाटा का नेक्सन गाड़ी था, मेरे को इतना नंबर उसका याद नहीं है. तो वो लोग ने अचानक कोई भी गाड़ी आ रही थी तो उनको रोक रहे थे. तो मैंने रिस्पेक्ट से बोला उनको कि सर गाड़ी थोड़ा साइड पर रखा है, कोई भी आएगा तो ठुक जाएगा, अचानक से ब्रेक मारते तो ऐसा एक्सीडेंट हो सकता है. तो उन लोगों ने मेरा गाड़ी का चाबी निकाल दिया और फिर बोलने लगे तू कौन है रे, कहाँ से आया है रे, तेरे को किसी ने भेजा है कि ऐसा करके. उन लोगों ने डायरेक्ट मेरा मोबाइल वगैरह लेके फिर मारना ही चालू कर दिया. यहाँ पर मारा और आँखों के आगे ये मेरा पूरा लाल हो गया. देखो यहाँ पर मारा और सर के पीछे लगा और ऑलरेडी मेरा एक्सीडेंट हुआ है तो मेरा बैक बोन ब्रोकन है, तो बैक बोन में पूरा इंजरी है मेरा, उस पर भी मारने लगे, वो फेट मारने लगे डायरेक्ट. हाँ, और फिर मैंने रिस्पेक्ट से बोला सर मत मारो, मेरे को इंजर है तो भी, और मैं मारा बंद नहीं किया. फिर अचानक से सब एक दो वर्दी में, एक दो विदाउट वर्दी में थे और प्राइवेट गाड़ी थी, टाटा नेक्सन करके गाड़ी थी. उसका नंबर मेरे को इतना याद नहीं है पर कुछ अपने बच्चों ने वो नंबर नोट करके रखा है. ठीक है, तुम्ही कौन है मारले तुम्ही व्हायरल करतो हे बघा.
पोलीस बोलवा इथं नाटक केलं काय पे काय पण झालं मारलेला आहे यांनी मारायला राईट आहे काय मारलं का आम्हाला मारलं कशा बदल मारलं नाटक करतो नाटक करतो।